आपलो सगळ्यांचो लाडको बाप्पा येऊ काहीच दिवस शिल्लक रावलेत आणि आम्ही आता जातो आमचो बाप्पा सांगू। आम्ही जातो पडवे मधलीवाडी हैसर श्री अमित पडवेकर यांच्या श्री गणेश चित्रशाळेत। या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर खूप मोठे मोठे आणि वेगवेगळे बाप्पा बघूक मिळाले आणि आमका हवो होतो मातीचो बाप्पा, पण मातीचे बाप्पा बनव त्यांच्याने अजून सुरुवात करूक नाही असा ते बोलले। या ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरिसचे भरपूर अशी मूर्ती होते, खूप सुंदर मूर्ती होते आणि हे सगळे बऱ्यापैकी बुक झालेले। ज्या बाप्पांच्या हातात तुमका पिवळा लेबल दिसता ते सगळे बुक झालेले बाप्पा। तर या ठिकाणी आणखी एक बाप्पांची मूर्ती बघूक मिळाली। लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं लिहिलेली ही खूपच सुंदर अशी मूर्ती त्या ठिकाणी होती आणि खूप मनाक भावली ती मूर्ती। त्यानंतर हे बघा, हे अशा प्रकारचे लहान मोठे असे बाप्पा, भरपूर असे बाप्पा या ठिकाणी रेडी असत। आता रंगकाम फक्त